फ्रेंड्स, नमस्ते. कशा आहात तुम्ही? आज मी या ठिकाणी तुम्हाला बिना अस्तरचे प्रिन्स कट ब्लाऊज शिकवणार आहे. तर व्हिडिओला स्टार्ट करणार आहे. वेळ न वाया घालता अशा पद्धतीने आपण ब्लाऊज आणल्यानंतर अशा पद्धतीने अर्ध्यात फोल्ड करून घ्यायचा. फोल्ड केल्यानंतर ब्लाऊजची लांबी बघून घ्या. फुल बॉडी मेजरमेंट घेऊन त्याच्या अर्धा पार्ट घ्यायचा. मी या ठिकाणी 40 इंचाचे ब्लाऊज तयार करणार आहे, त्यामुळे मी हाफमध्ये घेत आहे. 40चा चौथा भाग म्हणजे 10 इंच होतो तयार. तर ह्या ठिकाणी मी 10 इंच घेतला आहे. अशा पद्धतीने 10 इंचावरती फोल्ड करून दोन भागामध्ये फोल्ड केला आहे. तुम्ही पाहत असाल तर ह्या ठिकाणी मी 15 इंचावरती मार्किंग करून घेणार आहे. तयार ब्लाऊज हा 14 इंचाचा होईल व 1 इंच वाढवून घेणे ते मार्जिन म्हणून. तर ह्या ठिकाणी मार्जिनसाठी म्हणून घेतला आहे, तो शिवण्यामध्ये आतमध्ये जाईल. तर पहा अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मार्किंग करून घ्यायचं. मार्किंग करून घेतल्यानंतर गळा हा 2.1 वरती घेत आहे व सर्व मिळून शोल्डर हा 3 इंचावरती घेऊन पूर्ण 5 इंचावरती मार्किंग करून घेतला आहे. अशा पद्धतीने आता खालच्या साईडने मुंडा घेर मापून घेणार आहोत. मुंडा घेर हा मी 5.25 इंचाचा घेत आहे, कारण जाडी जास्ती असल्यामुळे मुंडाचा हे आकार जास्ती होतो. त्यामुळे त्या ठिकाणी 5.5 इंचावरती घेऊन 2 पॉईंट एक्स्ट्रा घेऊन घेतला आहे. 6 इंचाला ही कमी व आता मुंडाची गोलाई या ठिकाणी. तर आपण समोरच्या भागाची गोलाई ही आम्ही प्रत्येक वेळेस 1 इंचावरती घ्यायची असते व पाठीमागले 1.5 इंचावरती गोलाई घ्यायची असते. मुंडा घेर हा 1.5 इंचावरती घ्यायचा असतो. मुंडा घेरचे गोलाई म्हणतात. तर या ठिकाणी गळा मी 6 इंचावरती घेत आहे. तुम्हाला वाटल्यास मोठा करायचा असेल तर तुम्ही 6.5 इंचही घेऊ शकतात, किंवा तुम्ही नवीन असाल तर तुम्ही त्या ठिकाणी 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्या. नंतर गळ्याच्या मेजरमेंट घेऊन त्या ठिकाणी तुम्ही गळा वाढवू शकतात. तुम्हाला ही डायरेक्ट टिप कोणीही सांगत नाही, पण मी या ठिकाणी सविस्तर माहिती देत आहे. व आता आपण या ठिकाणी टक्सचा पॉईंट काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने ठेवून घ्या व त्या ठिकाणी टक्स पॉईंट काढून घ्या. मी 10 इंचावरती टक्स पॉईंट काढून घेतला आहे. आता खालच्या साईडला 3.5 इंचावरती मार्किंग करून घ्या व अशा पद्धतीने दोन्ही पॉईंट जॉईन करून घ्या. पॉईंट जॉईन करून घेताना त्या ठिकाणी व्यवस्थित आकार आला पाहिजे. तर हे पहा, मी ह्या ठिकाणी 1.5 इंचावरती मार्किंग केलं आहे. अशा पद्धतीने ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतलं आहे. तर हे पहा, मी कशा पद्धतीने ह्या ठिकाणी टक्स पफ आकारमध्ये तयार होईल, त्यामुळे अशा पद्धतीने ह्या ठिकाणी आकार काढून घेतला आहे. अशा आकारमध्ये कट केला तर त्या ठिकाणी तुमचा ब्लाऊजला शेप खूप छान पद्धतीने येईल. तर तुम्ही ही ट्रिक्स नक्की वापरून पहा. ह्या एका ट्रिक्समुळे ब्लाऊज खूप सुंदर व आकर्षक बनेल. तर ह्या ठिकाणी मी ब्लाऊज कट करून घेत आहे. तर ह्या ठिकाणी मी सर्वात आधी गळ्याचा भाग कट करत आहे. गळ्याचा भाग कट केल्यानंतर सर्व साईडने कट करून घेणार आहे. कट करत असताना व्यवस्थित कट करून घ्या. तुम्ही ह्या ठिकाणी जर नवीन असाल तर थोडंसं एक्स्ट्रा कापड धरून कट करून घेत चला. हे मी सारखं का सांगत आहे, तुम्ही जर नवीन असाल तुम्ही शिलाई मार्जिन एक्स्ट्रा वापरतात व त्यामुळे तुमचं ब्लाऊज कमी पडण्याची शक्यता असते. तर तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने ब्लाऊज शिवतात हेही महत्त्वाचे असतात. जर तुम्ही शिलाई मार्जिन कमी वापरत असाल तर तुम्ही एक्स्ट्रा ठेवला नसेल तरी चालेल. 1 इंच ठेवायलाच हवे. जर तुम्ही शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेत असाल तर जास्ती ठेवू शकतात. व अशा पद्धतीने हा दोन्ही भाग अलग करून घेत आहे. आता अलग केल्यानंतर आता जो आपण हा टक्स पॉईंट काढला आहोत तोही आपण कट करून घेणार आहोत. हा टक्स काढल्यामुळे त्या ठिकाणी पफ तयार होतो, म्हणून हा टक्स काढला जातो. ही ट्रिक्स खूप महत्त्वपूर्ण आहे. प्रिन्स कट ब्लाऊज हा खूप पद्धतशीर तयार होतो व अशी ट्रिक्स तुम्हाला शिकायला गेल्यानंतरही कोणी सांगत नसतात. तेवढ्या मी सोप्या भाषेत सांगत आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कट करून घेतल्यानंतर आपण गळ्याचा जो भाग
असतो तोही कट करून घेणार आहोत. तर हे पहा, मी तुम्हाला ओपन करून दाखवते हे कशा पद्धतीने तयार होते व शिवल्यानंतर कसे दिसतात हे दाखवणार आहे. तर हे पहा, हे जे ठेवले ते गळ्याची साईड आणि हे जॉईन केल्यानंतर टक्सच्या पलीकडचा पार्ट तयार होईल. तर हे पहा, अशा पद्धतीने ह्या ठिकाणी ब्लाऊज तयार होतो. हा झाला फ्रेंच कट. तर ह्या ठिकाणी आपले प्रिन्स कट करून तयार झाली आहे. आता आपण पाठीमागला भाग कट करणार आहोत. ह्याही ठिकाणी आपण 15 इंच घेऊ शकतात. जर कापड एक्स्ट्रा असेल तर 1 इंच आणखीन वाढवून घ्या. ते कशासाठी, तर आपण ज्या ठिकाणी आपण कमरेच्या साईडने पट्टी लावतो ना, ती पट्टी ह्यामध्येच ॲडजस्ट करायचं आहे आता आपल्याला. म्हणून त्या ठिकाणी मी 1-2 इंच एक्स्ट्रा घेण्यास सांगत आहे बॅक साईडला. तर मुंडा घेर आपण तोच ठेवायचा जो आपण समोरच्या साईडला काढलेला होता तो 5.2 आणि 5.5 इंचावरती 2 मार्किंग करून घ्यायचं, 5.25 इंच. तर गळ्याला जेवढी साईज पाहिजे असते तेवढ्या साईजमध्ये आपण गळ्याची उंची घेणार आहोत. तर ह्या ठिकाणी मी 9 इंचाची उंची घेतली आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकतात किंवा तुम्ही 9.5-10 तुमच्या आवडीनुसार ठेवू शकतात. ह्या ठिकाणी मी अशा पद्धतीने गळ्याची मार्किंग घेतले व खालच्या साईडलाही थोडंसं वाढवलं आहे, कारण की गळा खालच्या साईडला गोल आकारमध्ये थोडंसं मोठ्या साईजमध्ये दिसेल म्हणून त्या ठिकाणी मी 1 इंच वाढवून घेतला आहे. खालच्या साईडला 3 इंच केला आहे व वरच्या साईडला 2 इंचावरती मार्किंग करून गळ्याला आकार दिला आहे. तर ह्या ठिकाणी आता मी हे टक्स पॉईंट काढत आहे. टक्स पॉईंट काढत असताना 4 इंचावरती मार्किंग करायची असते, हे तुम्हाला माहीत आहे. पण ह्या ठिकाणी आपले जे आपण पट्टी लावण्यासाठी एक्स्ट्रा कापड घेतलो होतो त्यामुळे ह्या ठिकाणी मी 5.5 इंचावरती टक्सचे मार्किंग केलं आहे व कडेकडेने 1.5 इंचावरती मार्किंग करून अशा पद्धतीने ह्या ठिकाणी जॉईन केला आहे. वरच्या साईडला निमुळता भाग घेऊन खालच्या साईडला तिरपस रेस मारून घ्यायचा. ह्या ठिकाणी टक्स होतो. हा टक्स पडल्यामुळे गळ्याचा आकार व्यवस्थित बसतो पाठीवरती. तर ह्या ठिकाणी मी सर्व साईड कट करून घेणार आहे. माझी सांगायची पद्धत तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंटमध्ये कळवा व माझे व्हिडिओ पाहत राहा. मी सोप्या पद्धतीने व सुटसुटीत ह्या ठिकाणी व्हिडिओ बनवला आहे. काही स्किप न करता व्हिडिओ समजून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर अशा पद्धतीने ह्या ठिकाणी कट केला आहे. ह्या ठिकाणी एक नवीन असणाऱ्याला समस्या होते की समोरच्या साईडला 1 इंचाची गोलाई द्यायचं व पाठीमागे 1.5 इंचाची गोलाई द्यायचं शोल्डरला. तर नवीन असल्यामुळे हा प्रॉब्लेम होऊन जातो. आता ह्या ठिकाणी मी उरलेला भाग कट करून घेत आहे व त्या ठिकाणी आता आपल्याला स्लीव्ज तयार करायचे असल्यामुळे ह्या ठिकाणी मी स्लीव्ज तयार करण्यासाठी पट्टी काढून घेतला आहे. अशा पद्धतीने हा उरलेला भागामध्ये स्लीव्ज तयार करायचा असतो आपणास. तर हे पहा, मी अशा पद्धतीने ह्या ठिकाणी स्लीव्ज काढण्यासाठी टाकले आहे. तर अर्ध्यात फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करून घेतल्यानंतर आता आणखी हाफमध्ये फोल्ड करून घ्यायचं. फोल्ड करत असताना मध्ये गुढीपणा नाही ह्याची दक्षता घ्या. आणि हे पहा, अशा पद्धतीने मी ह्या ठिकाणी फोल्ड करून घेतलं आहे. हे पहा, ह्या ठिकाणी मी व्यवस्थित फोल्ड करून घेतले आहे. तर आपले स्लीव्ज किती इंचाचे आहेत हे पाहायचे असते. माझे स्लीव्ज या ठिकाणी 5 इंचाचे आहेत. तर त्या ठिकाणी मी 6 इंचाची मार्किंग करून घेतले व बिना अस्तरचे ब्लाऊज असल्यामुळे मी एक्स्ट्रा कापड घेतलं आहे. तर तुमचे अस्तरचे ब्लाऊज असेल तर तुम्ही त्या ठिकाणी एक्स्ट्रा कापड घेऊ नका. बिना अस्तरचे ब्लाऊज असल्यामुळे मी ह्या ठिकाणी 2 इंच कापड वाढवून घेतलं आहे. 1 इंच शिलाई मार्जिन म्हणून आणि 1 इंच पट्टी लावण्यासाठी म्हणून या ठिकाणी 2 इंच एक्स्ट्रा कापड वाढवून घेतलेला आहे, हे लक्षात ठेवा. तर अशा पद्धतीने खालच्या साईडला गोलाई देणार आहोत. तर
कॅप हाईट काढून घेता असल्यामुळे त्या ठिकाणी 2.5 इंचावरती मार्किंग करून स्लीवचा आकार देऊन घेतला आहे. तुम्हाला स्लीव्ज कशा पद्धतीने कट करायचे आहे हे पाहायचे असेल तर माझ्या चॅनलवरती स्लीव्ज कट करण्याची ही व्हिडिओ मी 2-3 अपलोड केले आहे. तुम्ही ते पाहू शकतात. सविस्तर माहिती त्या ठिकाणी मी दिली आहे. एका व्हिडिओमध्ये मी खूप सारे टिप्स सांगितले आहे तुम्हाला. साधे ब्लाऊज व अस्तरच्या ब्लाऊजमध्ये खूप सारे डिफरन्स असतात हे तुम्हाला या ठिकाणी समजलेच असेल. तर स्लीवचा दंड घेरी मी ह्या ठिकाणी मार्किंग करून घेतला आहे. आता एक्स्ट्रा कपडा असलेला मी ह्या ठिकाणी कट करून घेणार आहे. तर तुम्हाला मी सांगितलेली पद्धत समजली असेल असे मी ह्या ठिकाणी गृहीत धरते. व पुढच्या व्हिडिओमध्ये मी ही संपूर्ण शिलाई शिवून दाखवणार आहे. तर ह्या ठिकाणी मी स्लीवची ही मार्किंग फास्टमध्ये घेतला आहे. पण संपूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर मी चॅनलवरती दुसरा व्हिडिओ अपलोड करणार आहे, तो तुम्ही पाहू शकतात. तर ह्या ठिकाणी व्हिडिओच्या खाली मी स्लीवचे आकार कसे कट करतात, स्लीव कशा पद्धतीने कट करतात याची लिंक सेंड केली आहे, तुम्ही त्या ठिकाणी पाहू शकतात. तर ह्या ठिकाणी माझा व्हिडिओ संपला आहे. तरी तुम्ही व्हिडिओ कट नका करू. शेवटचे 5 ते 10 सेकंद प्लीज पहा. तर माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा व शेअर करत राहा. बाय बाय. नंतर भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये. थँक्यू.